सो हॅलो अँड गुड मॉर्निंग फ्रेंड्स, वेलकम टू अ लेक्चर. आपला आज शेवटचा लेक्चर डिटर्मिनंट्सवरती. जवळजवळ सगळे लेक्चर झालेले आहेत कम्प्लीट. आता बेसिकली लास्ट लेक्चरकडे जाण्याच्या आधी मेन म्हणजे यामध्ये असं काही फार असं काही महत्त्वाचे पॉईंट्स वगैरे असं काही होणार नाही आहे. ऑब्व्हियसली काही शॉर्टकट मेथड मी डिस्कस करणार आहे, काही प्रॉब्लेम्स प्रिव्हियस इयरचे घेणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, एक दोन पॉईंट्स आहेत जे की आपल्याला रिप्रेझेंटेशन ऑफ डिटर्मिनंट्समध्ये आपल्याला थोडंसं बघायचं आहे, ठीक आहे. सो आजचं लेक्चर बेसिकली तुम्हाला काय आहे की तुम्हाला इझिली क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करता येतील ह्याच्यासाठी फार जास्त महत्त्वाचं आहे, ठीक आहे. सो प्रॉपरली बघायचं आहे, एन्जॉय कराल तुम्ही 100%, कारण शॉर्टकट कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतात, ओके. तर महत्त्वाचं काय की आत्तापर्यंत आपण ज्या गोष्टी बघितल्या त्या म्हणजे पहिला डिटर्मिनंट काय आहे, डिफरंट टाईप ऑफ डिटर्मिनंट्स आपण बघितले, त्यानंतर त्या प्रॉपर्टीज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती जी आपण बघितलेली आहे, ठीक आहे. सो त्या प्रॉपर्टीज मला वाटतं तुम्ही बऱ्यापैकी सगळ्यांनी केलेल्या आहे आणि त्याच्यावरती भरपूर एक्झाम्पल्स पण झालेले आहेत. त्यानंतर थोडासा वेगळा डिफरंट एक पार्ट आपण बघितला, तो म्हणजे काय, समेशन बघितला होता, डिफरन्सिएशन बघितला होता, इंटिग्रेशन बघितला होता, आणि त्याच्यानंतर जो बघितला आपण तो म्हणजे मल्टिप्लिकेशन ऑफ डिटर्मिनंट्स आपण बघितला होता. सो काल आपण बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत आणि तुम्हाला मी बऱ्याचशा क्वेश्चन आता डीपी येऊन भरपूर मुलांनी सोडवून दिलेले आहे. सो काही प्रॉब्लेम नाही आहे, जमतंय तुम्हाला 100% हा टॉपिक. आणि मॅट्रायसिस हा इझी स्कोरिंग टॉपिक आहे. सो फायनल लेक्चरचा आपलं सुरू करूया डिटर्मिनंटचं, उद्यापासून आपण वेक्टर सुरू करणार आहे, ठीक आहे. चलो, सो आता रिप्रेझेंटेशन जे मी म्हटलं आपल्याला बघायचं, तर काय आहे की मला काही गोष्टी डिस्कस करायच्या आहेत लाईन्स रिलेटेड आणि एरिया ऑफ ट्रायंगल रिलेटेड, की डिटर्मिनंट्स आणि याचा संबंध कसा येतो हे मला एक्सप्लेन करायचं, ठीक आहे. सो आपण इक्वेशन ऑफ लाईन जर आपण लिहायचं म्हटलं तर ए वन एक्स प्लस बी वन वाय प्लस सी वन इज इक्वल टू झिरो, असे तीन इक्वेशन आहेत. ए टू एक्स बी टू वाय प्लस सी टू इज इक्वल टू झिरो आणि ए थ्री एक्स प्लस बी थ्री वाय प्लस सी थ्री इज इक्वल टू झिरो. इफ दीज आर इक्वेशन ऑफ लाईन्स, ओके, इफ दीज आर इक्वेशन ऑफ लाईन्स. आता याला पहिली गोष्ट मी रिप्रेझेंट कसा करू शकतो, मी डिटर्मिनंट मध्ये रिप्रेझेंट करू शकतो ए वन ए टू ए थ्री बी वन बी टू बी थ्री सी वन सी टू आणि सी थ्री. मी या पद्धतीने याला डिटर्मिनंट मध्ये मांडू शकतो किंवा अशा फॉर्मॅटमध्ये लिहू शकतो. आता याच्यावरून एक गोष्ट आपल्याला महत्वाची बघायची आहे की असं जर काही आपल्याला तीन इक्वेशन दिसल्या, तर ह्या गोष्टींना आपण मॅट्रायसेसमध्ये वगैरे खूप डिटेलमध्ये डिस्कस करणारच आहोत. पण एक जस्ट कुठेतरी तुम्हाला ना डीपीपी सॉल्व्ह करताना किंवा कुठेतरी प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघताना असं वाटायला नको, अरे हे इक्वेशनचा काही विषय झाला नव्हता, म्हणून एक ब्रीफ फक्त तुम्हाला देणार आहे मी आज, ठीक आहे. सो इफ दिस थिंग इज इक्वल टू झिरो देन लाईन्स आर कॉन्करंट, ठीक आहे. लाईन्स आर कॉन्करंट म्हणजे काय, पासिंग थ्रू अ सिंगल पॉइंट, ठीक आहे. अशा टाइपचे त्या लाईन्स असणार आहेत. सो तुम्हाला काय आहे की इक्वेशन ऑफ लाईन ज्या वेळी दिलेलं असेल तुम्ही काय करा, तुम्ही बिंदास डिटर्मिनंट फॉर्म मध्ये लिहा, चेक करा. असं आलं की इफ दिस थ्री लाईन्स आर गिव्हन, इक्वेशन ऑफ थ्री लाईन्स आर गिव्हन अँड चेक वेदर दे आर कॉन्करंट ऑर नॉट, असं विचारू शकतात. हा क्वेश्चन एक बनू शकतो. मग अशा वेळी काय करणार आपण, काहीतरी वेगळं काहीतरी सबस्टिट्यूशन वगैरे करण्याच्या पेक्षा सगळ्यात बेस्ट होईल, आपल्याला डिटर्मिनंट माहिती आहे ना. सो डिटर्मिनंट मध्ये ए वन बी वन सी वन ए टू बी टू सी टू अशा पद्धतीने व्हॅल्यूज टाकायच्या. व्हॅल्यूज टाकल्यानंतर सॉल्व्ह करायचं, ऑब्व्हियसली इव्हॅल्युएट तर करावं लागेल. इव्हॅल्युएट केल्यानंतर काय होईल, ज्यावेळी व्हॅल्यू झिरो येईल 100% ते कॉन्करंट आहेत. जर नाही झिरो आली व्हॅल्यू, दुसरी काहीतरी आली, कॉन्करंट नाही आहे. सिम्पल एकदम सोल्युशन मध्ये तुमच्या या गोष्टी क्लिअर होऊन जाणार, ठीक आहे. सो ही गोष्ट एक झाली विथ रिलेटेड टू लाईन्स, ही पण महत्वाची आहे. सो तीन इक्वेशन कशा पद्धतीने मांडायचं ह्याच्यावरून काय कन्क्लुजन मी ड्रॉ करू शकतो, या गोष्टी क्लिअर आहे, ठीक आहे. आता पेअर ऑफ लाईन साठी ते आपल्याला कंडिशन दिलेली आहे की पेअर ऑफ लाईन्स जर आपल्याला दिले असतील तर कसे ते रिप्रेझेंट करायच्या, ठीक आहे. तर एक डिटर्मिनंट तुम्हाला आठवत असेल तर बघा, मी तुम्हाला हे दिलं होतं लिहून ए बी सी त्यानंतर एच इथे जी इथे एच इथे जी इथे एफ इथे एफ, ठीक आहे. असे एक डिटर्मिनंट आठवतंय का बघा, पेअर ऑफ स्ट्रेट लाईन्स जेव्हा असेल ना तेव्हा त्यांना अशा पद्धतीने आपण मांडू शकतो, अशा पद्धतीने मांडू शकतो. आता याचं एक्सपान्शन काय होतं, ए बी सी प्लस टू एफ जी एच मायनस ए एफ स्क्वेअर, एक मिनिट हा बरोबर, ए एफ स्क्वेअर मायनस बी जी स्क्वेअर मायनस सी जी स्क्वेअर, सॉरी एफ जी आणि एच, ओके सी एच स्क्वेअर, हे एक्सपान्शन होतं, ओके. इफ दिस इज इक्वल टू झिरो इट विल रिप्रेझेंट अ स्ट्रेट ऑफ पेअर ऑफ स्ट्रेट लाईन्स, ओके. हे इक्वेशन काय, इट विल रिप्रेझेंट पेअर ऑफ स्ट्रेट लाईन्स. सो याला मांडायची पद्धत काय, ही आहे, ठीक आहे. सिम्पल आहे ही गोष्ट, जर मला वाटतं आपण खूप आधी पण चेक केली होती, ठीक आहे. सो याचं एक्सपान्शन ऍज अ स्टँडर्ड रिझल्ट सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, लक्षात ठेवा. आता जर डेफिनेशन वाईज गेलं किंवा तुमच्याकडे जे मॉड्यूल आहे त्याच्याप्रमाणे गेले तर काय दिलंय बघा, इफ ए एक्स स्क्वेअर प्लस टू एच एक्स वाय टू एच एक्स वाय प्लस बी वाय स्क्वेअर प्लस टू जी एक्स प्लस टू एफ वाय प्लस सी इज इक्वल टू झिरो,
रिप्रेझेंट्स पेअर ऑफ स्ट्रेट लाईन. ठीक आहे, आता मॉड्यूल मध्ये जसं दिलं तसं सांगतोय. इफ दिस रिप्रेझेंट्स पेअर ऑफ स्ट्रेट लाईन्स देन दिस एबीसी प्लस टू एफ जी एच मायनस ए एफ स्क्वेअर मायनस बी जी स्क्वेअर मायनस सी एच स्क्वेअर इज इक्वल टू झिरो. म्हणजेच हे रिप्रेझेंटेशन काय आहे, रिप्रेझेंट्स अ पेअर ऑफ स्ट्रेट लाईन. सो हे तुमच्या मॉड्यूल मध्ये आहे तसं आहे, पण माझं म्हणणं काय, आपण याला स्टँडर्ड रिझल्ट म्हणूनच लक्षात ठेवलेलं आहे. ठीक आहे, आपण याला स्टँडर्ड रिझल्ट म्हणून जर लक्षात ठेवलेलं आहे तर आपल्याला काही फरक नाही पडत. हे आता ठीक आहे, हे पेअर ऑफ स्ट्रेट लाईनच्या इक्वेशन वरून बाबा मी हे असं रिप्रेझेंट करू शकलो तर चांगलीच गोष्ट आहे. आफ्टर दिस इक्वेशन आय कॅन राईट द डिटर्मिनंट फॉर्म अँड देन आय कॅन एक्सपांड. मला एक्सपान्शन पण स्टँडर्ड माहिती आहे, मला डिटर्मिनंट पण माहिती आहे, सो ऑब्विसली मी ते सोडवू शकतो. ठीक आहे, सो वेन इट इज इक्वल टू झिरो ऑब्विसली दिस विल रिप्रेझेंट अ पेअर ऑफ स्ट्रेट लाईन. सो ही गोष्ट एक कॉमन आहे जी तुम्हाला माहिती असावी म्हणून एक सांगितलं. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर एक महत्वाचा अजून एक पार्ट येतो, तो म्हणजे एरिया ऑफ ट्रायंगल. ठीक आहे, एरिया ऑफ ट्रायंगल हुज व्हर्टायसेस ओके एक्स आर आणि वाय आर घेऊया, वाय आर वेअर आर इज इक्वल टू 1 2 अँड 3 असं जर दिलेलं असेल व्हर्टायसेस ऑफ ट्रायंगल एक्स आर आणि वाय म्हणजे एक्स वन आणि ते तुम्हाला जर कळलं असेल आर च्या व्हॅल्यूज काय आहे बदलणार, एकदा 1 असेल एकदा 2 असेल तर एकदा 3 असेल, तर अशा वेळी एरिया ऑफ ट्रायंगल मी कसा रिप्रेझेंट करणार, तर डी इज इक्वल टू 1/2 ओके 1/2 एक्स वन एक्स टू एक्स थ्री वाय वन वाय टू वाय थ्री. आता तुम्ही म्हणाल सर एक्स एन वाय तर झाले संपले, मग तिसऱ्या कॉलम मध्ये लिहू काय, 1 1 1 एकदम सोपं, काय लक्षात ठेव, यू शुड राईट 1 1 1 ओके. सो हे झालं रिप्रेझेंटेशन ऑफ एरिया ऑफ ट्रायंगल वेन व्हर्टायसेस आर एक्स आर अँड वाय आर वेर आर टेक्स व्हॅल्यूज ऑफ 1 2 3 ओके. आता ज्यावेळी डी झिरो येईल त्यावेळी काय होणार आहे, आता ऑब्विसली ज्यावेळी डी झिरो नसेल म्हणजे ते तुमचं आन्सर म्हणजे एरिया ऑफ ट्रायंगलचं आन्सर झालं, पण ज्यावेळी डी झिरो असेल त्यावेळी आपण काय कन्क्लूड करू शकतो, कारण की असं तर होणार आहे ना कधी ना कधी की डिटर्मिनंट बाबा झिरो आला मग काय करायचं, तर अशा रिप्रेझेंटेशन नंतर जर मला व्हॅल्यू झिरो मिळते तर थ्री पॉइंट आर कोलिनियर. ऑब्विसली ट्रायंगल मध्ये काय थ्री पॉइंट आहे, सो थ्री पॉइंट आर कोलिनियर हे समजून गेलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे, सो इथे बघा ज्यावेळी हे झिरो आलं तेव्हा लाईन्स आर कॉन्करंट, आणि ज्यावेळी ट्रायंगल एरिया ऑफ ट्रायंगल झिरो आला त्यावेळी ऑब्विसली आपल्याला एक माहितीच आहे आधीपासून, पण पुन्हा एकदा जस्ट रिव्हिजन म्हणून की थ्री पॉईंट शुड बी कोलिनियर, सो ओनली वी विल गेट दिस झिरो. सो ही गोष्ट थोडीशी कळली पाहिजे ओके. हे महत्वाचं आहे, हे कसं आहे की पेअर ऑफ स्ट्रेट लाईन म्हणा स्ट्रेट लाईन म्हणा आणि तुम्ही पॉईंट्स वगैरेचा जिथे काही विषय तुमचा येणार आहे, सो कोऑर्डिनेट जे म्हणजे 11वीतलं थोडंसं इथे जेव्हा तुम्ही बघणार आहात त्यावेळी हे कुठेतरी टॉपिक्स रिलेट होतात. मग असं नको व्हायला की एखादा क्वेश्चन याच्यावरती आला किंवा याच्यावरती आला किंवा ह्याच्यावरती आला तो सोडवता नाही आला, सो या गोष्टी जमल्या पाहिजेत. आता ह्याच्यावरती एक्झाम्पल खूप इझी असतात, तुम्ही स्वतः सुद्धा डिस्कवर करू शकता. माझं म्हणणं आहे प्रत्येकाने एक एक्झाम्पल डिस्कवर करायचा प्रयत्न करा, प्रत्येकाने एक एक्झाम्पल घ्या, स्वतःचं कन्स्ट्रक्ट करा आणि बघा एरिया येतो का झिरो कधी येतं. तुम्ही ज्यावेळी दोन गोष्टी सर्च कराल तेव्हा जास्त बेनिफिशियल पडणार आपल्याला. ठीक आहे, सो ह्या तीन गोष्टी तर मेनली तुम्ही लक्षात ठेवायच्याच आहेत, हे इम्पॉर्टंट आहेच आपल्याला ओके. आता अजून एक गोष्ट त्याने दिलेली आहे, इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू x1 y1 अँड x2 y2. ठीक आहे, हे पण सिम्पल आहे, ह्याचं रिप्रेझेंटेशन x, कारण की इक्वेशन ऑफ लाईन लिहावं लागेल ना, x1 x2 y y1 y2 आणि इथे ऑब्विसली 1 1 1 इज इक्वल टू झिरो. ठीक आहे, सो याच्याने काय होणार आहे की ज्यावेळी तुम्हाला दोन पॉईंट दिलेले असतील, इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू पॉईंट, हे तुम्हाला पॉईंट दिलेले आहेत बघा. ठीक आहे, सो हा एक आपला पॉईंट झाला, हा एक आपण पॉईंट पकडू आपला, हा एक पॉईंट आहे आणि हा एक पॉईंट आहे. ठीक आहे, सो चार पॉईंट आपण बघतो इथे. सो ज्यावेळी तुम्हाला दोन पॉईंट दिलेले असतील आणि म्हटलं असेल फाइंड द इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन, तुम्ही बाकी तर तुम्हाला ऑब्विसली स्ट्रेट लाईन मधून येतच काढता आन्सर, त्याच्यात काही प्रश्न नाहीये, तुम्ही इझिली डिस्कवर करू शकता की बाबा लाईनचं इक्वेशन काय असणार, पण डिटर्मिनंट आपण शिकतो तर त्याचा इथे उपयोग कसा होऊ शकतो, तर ह्या पद्धतीने होऊ शकतो. इथे काय झालं, दोन पॉईंट आहेत, आता ऑब्विसली एक्स अँड वाय मी असंच का लिहिलंय बरोबर ना, इथे मी एक्स वन एक्स टू एक्स थ्री वगैरे असं काही लिहिलं नाही, कारण पहिली गोष्ट माझ्याकडे तीन पॉईंट नाही आहे. ठीक आहे, पहिली गोष्ट म्हणजे तीन पॉईंट नाही आहे, आणि तीन पॉईंट असं मी चेक केलं असतं की बाबा तो ट्रायंगल तर बनत नाहीये. ठीक आहे, सो माझ्याकडे दोन पॉईंट आहेत म्हटल्यावर 100% लाईनच बनणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त काय बनू शकत नाही. सो मी काय केलं की एक्स अँड वाय तसंच का ठेवलं, कारण ऑब्विसली मी ज्यावेळी सॉल्व्ह करणार आहे मला एक्स आणि वाय माझ्या इक्वेशन मध्ये पाहिजे ना, तरच मी बोलू शकतो की भाई हे स्ट्रेट लाईनचं इक्वेशन आहे. इथे बघा ना, एक्स आणि वाय इथे आहे ना प्रेझेंट, तरच मी बोलू शकतो की हे स्ट्रेट लाईनचं इक्वेशन आहे. जर इथे पण मी काहीतरी कॉन्स्टंट व्हॅल्यू टाकली तर ह्याचा आन्सर एक कॉन्स्टंट येईल, मग कॉन्स्टंट व्हॅल्यू हे काय स्ट्रेट लाईनचं इक्वेशन होऊन जाणार नाहीये, लक्षात घ्या. ते काय पॉईंट होईल, तो एखादा पॉईंट होऊ शकतो ओके.
पण इक्वेशन तर ऑब्व्हियसली ते होणार नाही. इक्वेशन होण्यासाठी त्यामध्ये व्हेरिएबल्स तर पाहिजे, मग ते व्हेरिएबल्स मेंटेन करण्यासाठी ह्या एक्स वाय ची आपल्याला गरज लागते, एक्स अँड वाय ची आपल्याला इथे गरज लागते. ठीक आहे, सो पुन्हा एकदा ब्रीफिंग करून देतो की काय हे चार पॉईंट्स आहेत. सिम्पल म्हणजे एकदम सिम्पल आहेत. ह्याच्यावरती एखादं एक्झाम्पल जर डीपीपी किंवा तुम्ही जे सोडवतोय आरडी मधून सोडवा, सिंगल सोडवा, काही सोडवा, त्यात जर तुम्हाला हे सापडलं तर बिंदास सोडवा, आनंदच आहे. आणि आजच्या लेक्चर नंतर मला ह्याच्यावरती प्रत्येकाने एक एक एक्झाम्पल जर पाठवायचं आहे. एव्हरी वन हॅज टू सेंड मी वन वन एक्झाम्पल बेस्ड ऑन दिस. बघितलं आपण की जेव्हा तीन लाईन दिलेली असेल, रिप्रेझेंटेशन ऑफ थ्री लाईन्स इन अ डिटर्मिनंट आपण ह्या पद्धतीने लिहिलं, जर त्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू झिरो आली तर काय, लाईन्स आर कॉन्करंट. सो हा आपण एक रिझल्ट डिराईव्ह केला. सेकंड रिझल्ट आपण इथे आता जस्ट चेकआउट केलाय की दोन पॉईंट दिलेले असतील आणि मला स्ट्रेट लाईनचं इक्वेशन काढायला सांगितलेलं असेल, मी एक्स एक्स वन एक्स टू वाय वाय वन वाय टू वन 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 हे लिहून इज इक्वल टू झिरो लिहिणार आणि काय करणार, सॉल्व्ह करणार. ऑब्व्हियसली मला एक्स एन वाय मध्ये इक्वेशन भेटेल, जे इक्वेशन भेटेल ते माझं स्ट्रेट लाईनचं इक्वेशन असणार आहे. सो ही गोष्ट क्लिअर असावी. इथे आलं बघायला तर इथे मी काय म्हटलं की ऍज पर अगदी एक्झॅक्टली ऍज पर मॉड्यूल जर बघितलं तर ए एक्स स्क्वेअर प्लस टू एच एक्स वाय प्लस बी वाय स्क्वेअर प्लस टू जी एक्स प्लस टू एफ वाय प्लस सी, तर हे काय पेअर ऑफ स्ट्रेट लाईन्स इक्वेशन आहे. ही तर गोष्ट तुम्हाला खूप आधीपासून माहिती आहे. ठीक आहे, ही गोष्ट तुम्हाला खूप आधीपासून माहिती आहे. तर हे जर असेल तर याला डिटर्मिनंट मध्ये मी अशा फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करू शकतो. ठीक आहे, आय कॅन रिप्रेझेंट दिस थिंग इन दिस फॉर्म. सो हा फॉर्म तर आपण डिटर्मिनंट मध्ये स्वतःच एक स्टँडर्ड फॉर्म म्हणून बघितलेला आहे, पहिलाच पार्ट आठवा. आणि त्याचं एक्सपान्शन पण आपल्याला माहिती आहे. ओके, सो हा पार्ट तुमच्यासाठी कॉमन आहे, हा ह्याच्यात काही विशेष नाही आहे, हा एकदम इझी आहे. त्यानंतर ट्रायंगल सोबत ज्यावेळी मी रिलेट केल्या गोष्टी, तेव्हा व्हर्टायसेस जर एक्स आणि वाय आहेत, म्हणजे एक्स वन वाय वन एक्स टू वाय टू एक्स थ्री वाय थ्री असे तीन व्हर्टायसेस आहेत ट्रायंगलचे. ठीक आहे, कळते ना ते काय विषय इथे लिहिलेले आहे तो. ओके, ते समजून घ्या, एक्स वन वाय वन, ओके इथे एक्स टू वाय टू, असं एक्स थ्री वाय थ्री असं काहीतरी लिहिलेलं असेल. ठीक आहे, सो तीन व्हर्टायसेस आहेत, तर त्याला मी रिप्रेझेंट करायचं म्हटलं. आणि एरिया फाइंड करायचा असेल तर डी म्हणजे आपण मी एरिया म्हणतोय, तर डी इज इक्वल टू वन बाय टू हे लिहिणं गरजेचं आहे, नुसता डिटर्मिनंट नाही, त्यासोबत काहीतरी इथे मल्टीप्लाइड पण आहे. सो ही गोष्ट सुद्धा कळणं तेवढंच गरजेचं आहे. ठीक आहे, सो वन बाय टू इंटू दिस फॉर्म, एक्स वन एक्स टू एक्स थ्री वाय वन वाय टू वाय थ्री वन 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 वन. आणि ऑब्व्हियसली ज्यावेळी इथे व्हॅल्यू मिळेल तर तो एरिया ऑफ ट्रायंगल आहे माझा 100%, त्याबद्दल प्रश्नच नाहीये. पण ज्यावेळी झिरो येईल त्यावेळी मी काय म्हणणार आहे, ज्या तीन पॉईंट बद्दल मी बोलतोय ना, एक दोन आणि तीन, ते कसे असणार आहे, कोलिनियर असणार आहे, कोलिनियर असणार आहे. ठीक आहे, सो त्याचे ऑब्व्हियसली एरिया झिरो येणार आहे, त्यामुळे हे ऑब्व्हियसली कोलिनियर आहे. ठीक आहे, सो ही गोष्ट इथे क्लिअर झाली पाहिजे. सो हे चार रिझल्ट आहेत, हे व्यवस्थित लक्षात ठेवायचे. ठीक आहे, सो हे समजलं असेल तर आपण आपल्या सॉल्व्हिंगकडे जाऊया. काही शॉर्टकट मेथड आहेत की आपण टफ प्रॉब्लेम, त्यामध्ये एक जेईचे पण तीन चार क्वेश्चन आत्ताचे बघणार आहे आपण लेटेस्ट, आणि नॉर्मल क्वेश्चन्स पण आपण बघणार आहे. ठीक आहे, सो ते क्वेश्चन्स कसे आपण इझिली सोडवू शकतो किंवा शॉर्टकटने सोडवू शकतो आपण त्या गोष्टी थोडंसं क्लिअर करून घेणार. ठीक आहे, सो हे एकदा बघून घ्या, आपण क्वेश्चन बघायला सुरुवात करूया. ठीक आहे, सो मोस्ट अवेटेड पार्ट तुमचा शॉर्टकट काय मागत असता सर, काहीतरी शॉर्टकट सांगा सर, काहीतरी शॉर्टकट शिकवा. आपण भरपूर टॉपिक्समध्ये शॉर्टकट डिस्कस केलेलं, बायनॉमियल तर भरला होता शॉर्टकट्सने, आठवत असेल तुम्हाला तर बघा. इव्हन सिक्वेन्स सिरीज मध्ये पण होते, प्रत्येक टॉपिकला जेवढे जेवढे शॉर्टकट्स होते आपण तेवढे तेवढे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला पण त्या गोष्टी आवडल्या होत्या, सो ते मी कंटिन्युअस करणार आहे. आणि जसं आपण प्रत्येक लेसन नंतर प्रिव्हियस इयरचे प्रॉब्लेम डिस्कस केलेलेच आहेत, जेवढे लेसन झालेत आपण ही प्रथा चालू ठेवले ही चालूच ठेवायची आहे. ठीक आहे, सो पहिला क्वेश्चन बघूया आपण काय दिलेला आहे. क्वेश्चन दिलेला आहे एक्स स्क्वेअर प्लस एक्स, एक्स स्क्वेअर प्लस टू एक्स स्क्वेअर प्लस थ्री एक्स मायनस वन, इथे एक्स स्क्वेअर प्लस टू एक्स प्लस थ्री, इथे एक्स प्लस वन थ्री एक्स, टू एक्स मायनस वन एक्स मायनस टू, थ्री एक्स मायनस थ्री अँड टू एक्स मायनस वन इज इक्वल टू पी एक्स मायनस टू एल. ओके, देन फाइंड पी, आपल्याला क्वेश्चन दिलं. ठीक आहे, थोडंसं असं गेलं का ओके. आणि ऑप्शन दिले आहेत, ऑब्व्हियसली मी ऑप्शन देणार नाही तुम्हाला. ठीक आहे, आता अशा टाईपचे क्वेश्चन येतात. तुम्ही जर म्हटलं ना असं डिटर्मिनंट वरती बघितले क्वेश्चन तर सगळे झिरोच येत आहेत, बरेचसे तर आन्सर झिरो येतात. मग आपण झिरो अंदाज पंचा लिहून टाकायचा का, किंवा इंटीजर टाईप मध्ये हा डिटर्मिनंटचा क्वेश्चन येईल का, जेईला की मी झिरो लिहिले तर चालेल, येऊ शकतो ना यायला काय. आणि मान्य आहे की बऱ्याचशा क्वेश्चन्सला आन्सर झिरो आहे, पण असं याचा अर्थ असं होत नाही की सगळेच आन्सर झिरो असणार आहे. सो असलं काय ते एकदम आइन्स्टाईन बनण्याचा प्रयत्न करू नका, लक्षात घ्या. आपल्याला आपण सिम्पल मेथडने स्टिक टू राहायचं. ठीक आहे, सो क्वेश्चन बघितला एक्स स्क्वेअर प्लस एक्स, एक्स प्लस वन, एक्स मायनस टू, इथे तर क्वाड्रॅटिक आहेत गोष्टी. ठीक आहे, क्वाड्रॅटिक लिनियर वगैरे सगळ्या मिक्स आहेत इथे. ओके, आता इथे आपला कन्व्हेन्शनल अप्रोच जर मी म्हटलं की आपण कुठल्या पद्धतीने या प्रॉब्लेमला अप्रोच करणार, तर तुम्ही म्हणाल सर प्रॉपर्टीज वापरूया, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय घ्या माझ्याकडे.
कारण प्रॉपर्टीज यूज केल्या तरच मी करू शकतो. म्हणजे काय, तुम्ही याला सॉल्व्ह करणार, याला कुठेतरी फायनल फॉर्म मध्ये तुम्ही आणताना समथिंग इंटू एक्स मायनस 12 अशा फॉर्म मध्ये आणणार, आणि मग कम्पेअरिंग LHS अँड RHS देन माय पी इज इक्वल टू समथिंग ह्या फॉर्म मध्ये तुम्ही येऊन जाणार. हे 100% फिक्स आहे. कारण कसं आहे, आपल्याला तीच पद्धत शिकवलेली आहे ना, तीच पद्धत शिकवलेली आहे. पण इथे थोडासा डिफरंट विचार करायचा, विल गो बाय सम शॉर्टकट मेथड. इथे डिफरंट विचार करूया. आता इथे बघा, दिस इज गिवन इक्वल टू दिस, ठीक आहे. सो ज्यावेळी हे इक्वल टू दिलेलं आहे, ही एक आयडेंटिटी बनते, बरोबर आहे. दिस इज अ आयडेंटिटी, समथिंग इक्वल टू समथिंग इज अन आयडेंटिटी. मग याच्यासाठी इट इज ट्रू फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ एक्स. ओके, इट विल बी ट्रू फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ एक्स. म्हणजेच काय, तुम्ही एक्सचा जेव्हा व्हॅल्यू बदलणार आहात, इकडची आणि तिकडची व्हॅल्यू ज्यावेळी बदलाल, त्यावेळी काय होणार आहे की ती आयडेंटिटी ट्रू राहणार आहे, ठीक आहे. मग आता कुठल्या एक्सच्या व्हॅल्यूसाठी ट्रू राहील, तर झिरो पासून सुरू करून बघायचं, ठीक आहे. आता ह्या इक्वेशनला जर मी म्हटलं झिरो टाकूया, एक्सच्या ठिकाणी झिरो टाकूया, तर चालणार नाही. का नाही चालणार, मी झिरो टाकतो, मला सगळ्यात सोपं जे पडेल तेच मी करणार, ठीक आहे. पण मी झिरो टाकला, प्रॉब्लेम काय झाला, भाई तो पी पण निघून गेला, क्वेश्चनच नाही राहिला, बरोबर आहे. पी निघून गेला, क्वेश्चन राहिलाच नाही आपल्याला शिल्लक. म्हटल्यावर आपण काय करणार, तर तो पी घालवायचा नाही. मग त्या पीला न घालवण्यासाठी सगळ्यात उत्तम गोष्ट कुठली असणार आहे आपल्याकडे, सगळ्यात बेस्ट पर्याय काय असणार आहे, तर आपण त्याला वन टाकूया, एक्सला वन टाकूया, जेणेकरून तो आपल्या इथे जागेवर शिल्लक राहणार आहे, ठीक आहे. सो त्याला वन टाकायचं म्हटलं तर असं म्हणूया किंवा कुट किंवा लेट म्हणा, कुट एक्स इज इक्वल टू वन ऑन बोथ साइड्स. ओके, ऑन बोथ साइड्स असं म्हणूया. आता मी टाकतो, वन टाकायला सुरुवात करतो. इथे झालं वन प्लस वन टू, इथे टू आणि इथे मायनस वन, ठीक आहे. त्यानंतर इथे काय झालं, टू इन टू वन स्क्वेअर म्हणजे टू प्लस थ्री आणि मायनस वन, इथे वन प्लस टू प्लस थ्री, इथे काय झालं थ्री, इथे काय झालं वन, इथे काय झालं झिरो आणि इथे काय झालं टू मायनस वन वन, ठीक आहे. बघूया आपण बरोबर लिहिलं ना, आपण वन प्लस वन टू, इथे पण टू येणार आहे, इथे मायनस वन आलं, इथे झिरो आलं, इथे काय आलं थ्री, बरोबर आहे. इथे टू मायनस वन वन, इथे टू मायनस वन वन, ठीक आहे, काय हरकत नाही. इथे आता आहे ते हे लिहून घेऊया पहिला, हे काय आलं ते, आणि इज इक्वल टू ऑब्व्हियसली इथे आपण लिहिणारच आहे पी मायनस ट्वेल्व, ठीक आहे. सो हे टू, एक इथे झालं फाय मायनस वन म्हणजे फोर, हे सिक्स, ठीक आहे. मग टू थ्री वन मायनस वन झिरो आणि वन. आता काहीच काम राहिलं नाही माझं, आता माझं काहीच काम राहिलं नाही. आय विल जस्ट इव्हॅल्युएट दिस अँड आय विल गेट माय आन्सर. किती सिम्पल आहे बघा, मी काय केलं, जस्ट आय हॅव पुट एक्स इज इक्वल टू वन इन द गिवन इक्वेशन. ह्याच्या पलीकडे मी काहीच केलं नाही, म्हणजेच किती माझ्यासाठी एक सोपी गोष्ट झाली बघा. आता मी एक्सपांड जर करायचं म्हटलं, ठीक आहे, हे जर मी एक्सपांड करायचं म्हटलं, करूया ना आपण टू इन टू थ्री मायनस झिरो मायनस टू, हे सगळं गेलं फोर मायनस झिरो, बघा फोर इन टू दिस होणार आहे ऑब्व्हियसली, हा मायनस वन आहे तसा ठेवा. इथे काय झालं फोर मायनस सिक्स थ्री चा किती झाला एटीन झाला, ठीक आहे, इज इक्वल टू पी मायनस ट्वेल्व. थोडं इथे कॅल्क्युलेशन घेऊन जाऊया बॉटमला जाण्यापेक्षा, टू इंटू थ्री इथे काय झालं भाई सिक्स झालं, हे काय झालं मायनस टू इंटू फोर म्हणजे मायनस एट झालं, काही हरकत नाहीये. आणि इथे काय होणार आहे बघा मायनस वन, ठीक आहे, मायनस वन आणि इथे काय झालं फोर आणि मायनस एटीन म्हणजे मायनस फोर्टीन आणि मायनस वन म्हणजे प्लस फोर्टीन झालं, ठीक आहे. प्लस फोर्टीन इज इक्वल टू पी मायनस ट्वेल्व. आता इथे काय करून घ्या, सिक्स मायनस एट मायनस टू प्लस फोर्टीन इज इक्वल टू पी मायनस ट्वेल्व. आता बिंदास इथे काय झालं ट्वेल्व इज इक्वल टू पी मायनस ट्वेल्व म्हणजेच पी इज इक्वल टू ट्वेल्व प्लस ट्वेल्व म्हणजे पी इज इक्वल टू ट्वेंटी फोर. ओके, सो इथे काय झालं बघा, पीची व्हॅल्यू इझिली आपण मिळवली, एकदम सोपं आहे, काही याच्यात टेन्शन घेण्यासारखी गोष्ट नाही. बघा आपण काय केलं, पहिला तर चेकआउट केलं की बाबा ही गोष्ट म्हणजे एक आयडेंटिटी आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. चला मला जे हवे ते मिळालं की समथिंग इज इक्वल टू समथिंग एक आयडेंटिटी, सो फॉर ऑल एक्स ऑफ व्हॅल्यूज इट विल बी ट्रू फॉर शुअर. मला फाइंड पी सांगितलेलं आहे. मी काय प्रयत्न केला की बाबा एक्सच्या आपण ज्या सोप्या व्हॅल्यूज आहेत त्या टाकायचा प्रयत्न करूया. सगळ्यात सोपी व्हॅल्यू कुठली होती, तर एक्स इज इक्वल टू झिरो, पण ती टाकण्यात काही मजाच नाही आहे, कारण काय होऊन जाणार, पी पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर मी विचार केला की अरे मग वन टाकूया, सगळ्यात आपल्याला जवळची व्हॅल्यू वन आहे. तुम्ही म्हणा सर मग मायनस वन चालेल, चालेल ना टाका, काही हरकत नाही आहे, व्हॅल्यू आन्सर सेमच येणार. तुम्ही टू टाकून बघा, फाय टाका, टेन टाका, पण माझं म्हणणे वन टाका ते बेस्ट राहील आपल्यासाठी, ठीक आहे. सो ते टाकल्यानंतर इथे मी चेंजेस करून घेतले, इथे मी चेंजेस केले, एक सिम्पल मला सिम्पल डिटर्मिनंट भेटला. त्या सिम्पल डिटर्मिनंटला मी सॉल्व्ह केलं आणि इथे ज्यावेळी मी इव्हॅल्युएट केलं, मला पी इज इक्वल टू 24 आन्सर भेटून गेलं. ऑप्शन नंबर ए मध्ये पी इज इक्वल टू 24 हे ऑप्शन अवेलेबल होतं, ठीक आहे. सो
ही सगळ्यात इम्पॉर्टंट आणि शॉर्टकट मेथड मी म्हणू शकतो, सगळ्यात सोपी आहे. कारण कसं आहे की ह्या मेथडला ना तुम्हाला फार काय करायचंच नाही. बघा, तुम्ही जर प्रॉपर्टी, माझं म्हणणं आहे ज्याला एखाद्याला वाटत असेल ना, सर हे पण काम जास्त आहे, बिंदास प्रॉपर्टी लावा, माझं काही म्हणणं नाही आहे, तुम्ही प्रॉपर्टी लावून हे सोडवण्याचा प्रयत्न करा. माझं तर तेच म्हणणं आहे, तुम्ही प्रॉपर्टी लावा आणि कुठली प्रॉपर्टी लावू शकतो ह्याचा थोडा विचार करा. चला, आपण जर विचार करायचं म्हटलं की ह्याच्यात कुठली प्रॉपर्टी लावूया किंवा ह्याच्यात कुठली प्रॉपर्टी लावल्यावर आपल्याला फायदा होणार आहे, तर ते पण लावून बघूया. माझं काही म्हणणंच नाही आहे, बघा लावून. चला, विचार करा थोडासा तुम्ही, किंवा पॉज करा व्हिडिओ आणि प्रॉपर्टी लावण्याचा प्रयत्न करा. माझं काही म्हणणं नाही, वेळ भरपूर जाईल. तुम्ही विचार करा, नुसता इव्हॅल्युएट करायचं म्हटलं ना तरी सुद्धा हे खूप मोठी एक्स्ट्रा टर्म येईल आणि मग मी कुठेतरी कम्पेअर करून सॉल्व्ह करू शकतो. सो दिस इज युअर शॉर्टकट मेथड दॅट यू कॅन सबस्टिट्यूट व्हॅल्यू ऑफ एक्स अँड यू कॅन फाइंड द आन्सर. सो दॅट इज व्हेरी मच इझी. ओके, चला पुढचा क्वेश्चन बघूया. असाच असे सिम्पल क्वेश्चन बघायचे आहेत आज. जास्त लेंथी नसणार आहे आजचं लेक्चर, सो तुम्हाला बेटर आहे, होपफुली नसेल लेंथी. चेकआउट करू आपण नंतर किती मिनिट किंवा किती तास होतो, पण शॉर्टच ठेवायचं आहे कारण की लेसन संपलेलं आहे. आपण जस्ट प्रॅक्टिस सेशन टाईप पण घेतो, ठीक आहे. आता हा एक सिम्पल टाईपचा क्वेश्चन झाला, ज्यावेळी मला एक अननोन फाइंड करायचा होता. आता समेशन वरती क्वेश्चन बघूया. समेशन वरती आपण क्वेश्चन बघितलेले आहेत, पण हा अजून जरा मस्त क्वेश्चन आहे. बघा, टू स्क्वेअर दिलाय इथे एन, थ्री एन स्क्वेअर, ओके, आणि इथे पण थ्री एन स्क्वेअरच दिलेला आहे. थ्री नाही, इथे टू पाहिजे, ठीक आहे. इथे टू एन स्क्वेअर आहे, इथे सिक्स झाला, इथे फोर एन मायनस टू आणि थ्री एन स्क्वेअर मायनस थ्री एन. ओके, डिटर्मिनंट थोडं वेगळाच आहे. फाइंड समेशन ऑफ डेल्टा आर फ्रॉम आर इज इक्वल टू वन टू एन, आर इज इक्वल टू वन टू एन. ओके, एकदा टर्म्स चेक करून घेऊया. आर मायनस वन, यस, आर मायनस वन स्क्वेअर, आर मायनस टू स्क्वेअर, ओके गुड. त्यानंतर एन, टू एन स्क्वेअर, थ्री एन स्क्वेअर, सिक्स, फोर एन मायनस टू, थ्री एन स्क्वेअर मायनस थ्री, ठीक आहे, सिम्पल आहे. चला, ही गोष्ट जर झाली इथे क्लिअर. आता इथे एक गोष्ट बघा, इथे आपण पुन्हा मी असं म्हणतो की इथे आता मला काही इज इक्वल टू जर दिलेलं नाहीये की मी कुठली तरी व्हॅल्यू टाकू आणि व्हॅल्यू टाकून मग चेक करू, पण माझं म्हणणं चलो आपण जी मेथड आपण फॉलो करतोय ना की बाबा एखादी एक्सची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया, तर तसं इथे करण्याचा प्रयत्न करा. तर मेजरली जर मी समेशन करायचं म्हटलं असतं, इथे समेशन म्हटलं असतं, तुम्हाला माहितीये समेशन मी आतमध्ये घेऊन जाण्यासाठी इथे घेऊन जावं लागलं असतं, बरोबर आहे. पण त्यात पण आर मायनस वन आहे, म्हणजे बायनॉमियल टाईप टर्म झाली तुमची, ठीक आहे. सो अजून प्रॉब्लेमॅटिक इश्यू होणार आहे तुम्हाला इथे. सो तेवढं सोपं नाही, तेवढं हे सोपं नाही आहे जेवढं असं दिसतंय की समेशनच्या प्रॉपर मेथडने मी सोडवायला जातो आणि मला बिंदास याचा आन्सर भेटून जाईल, एवढं तर नक्कीच सोपं नाही आहे. मग मी इथे काय करतो, मी इथे एक काम करतो, इथे मी एन इज इक्वल टू वन टाकतो. का टाकतो ते पण सांगतो. तुम्ही सर हे आम्हाला कसं सुचणार, प्रॅक्टिस शिवाय, लक्षात घ्या, प्रॅक्टिस शिवाय काही शक्य नाही आहे मॅथमॅटिक्स मध्ये. ज्यावेळी जास्तीत जास्त एक्झाम्पल बघाल त्यावेळेस तुम्हाला समजेल की कुठे काय टाकायचं. मी एन वन टाकल्यामुळे काय होणार आहे, आर वन टू वन झालं, म्हणजेच काय समेशन एकदाच रन होईल, बरोबर आहे. एन वन टाकल्यामुळे काय झालं, समेशन माझं एकदाच रन होईल, म्हणजेच काय होणार आहे, आर ची व्हॅल्यू पण काय झाली माझी वन झाली इव्हेंच्युअली. सो जर आर ची व्हॅल्यू माझी वन झाली तर डेल्टा आर इथे काय होणार आहे, वन मायनस वन झिरो, झिरो स्क्वेअर झिरो, झिरो स्क्वेअर इथे झिरो. बाकी आहे तसं ठेवा, काय व्हॅल्यू टाकायची पण गरज नाही एन ची. मी जस्ट एन ची व्हॅल्यू का टाकले, मला आर ची व्हॅल्यू मिळवण्यासाठी, बाकी माझा काय उद्देश नव्हता याच्यामध्ये, ठीक आहे. सो इथे मी काय केलं, बाकी एन ची व्हॅल्यू मी सबस्टिट्यूट करायची मला गरजच नाही लागली, टाकायची असेल तर टाका, आपण एन पण वन घेतलेला आहे. सो वन टू थ्री, इथे येईल सिक्स, इथे येईल टू आणि इथे येईल झिरो, ठीक आहे. सो तीही व्हॅल्यू टाकून बघा, माझं काय म्हणणं नाहीये, पण गरज काय आहे, आपण आपलं काम सोपं करतोय ना, आपल्याला आपलं काम सोपं करायचं आहे, गरजच काय ती व्हॅल्यू टाकायची. जर मला पहिल्या रो मध्ये सगळेच्या सगळे, सॉरी कॉलम मध्ये सगळे सगळे झिरो दिसत आहे, मला इथेच माझा आन्सर कळलं पाहिजे की बाबा समेशन ऑफ डेल्टा आर विल बी व्हॉट, झिरो. मला 100% आन्सर झिरो मिळते बिकॉज ऑफ माय प्रॉपर्टी. बघ किती सिम्पल होतं. तुम्ही आता याला प्रॉपर्टी काय लावली असती आणि काय केलं असतं हे तुमचं थोडंसं डोकं चालवायचं आहे, की हे जर मला माहित नसतं किंवा सरांनी आम्हाला शॉर्टकटची मेथड सांगितलेली नसती तर मग मी काय केलं असतं, याचा पण थोडासा विचार करा, म्हणजे ते जाणवेल की हे किती महत्वाचं आहे, ठीक आहे. सो जे कंटेंट घेऊन येतो मी तुमच्यासाठी ते खास करून तुमच्यासाठी दोन्ही माझ्या डिव्हिजनसाठी आहे, लक्षात ठेवा. सो तुम्ही हे प्रॉपरली बघत चला, प्रत्येक लेसनला तुम्हाला ट्रिक्स अँड टिप्स मी दिलेल्या आहेत. सो त्या आणि या सगळ्या एकत्र कुठेतरी लिहून ठेवा, त्या पुढे जाऊन भरपूर उपयोगी येणार आहे तुम्हाला, ठीक आहे. सो इव्हेंच्युअली आन्सर काय झालं, झिरो. हे इझी आहे बघा, तुम्हाला अजिबात याचं काही टेन्शन नाही, काय नाही, आरामात तुम्ही हे सोडवू शकता. आता असंच जर समेशनचं एक्झाम्पल एक्झाम मध्ये आलं, किती वेळ वाचला,
किती तुमचा इथे वेळ वाचला तुम्ही स्वतः विचार करा. ठीक आहे, सो सिम्पल आन्सर विल बी झिरो, दॅट्स इट. ओके, सो समेशनचा तर एक टाईप झाला. होपफुली यू आर एन्जॉईंग द लेक्चर. आवडत असेल कसं शॉर्टकट म्हटलं की सगळ्यांनाच आवडतं. लाईफमध्ये शॉर्टकट नाही आहेत सोडा, पण ठीक आहे एक्झाममध्ये जर वापरू शकतो. नेक्स्ट बघूया. इन अ ट्रायंगल एबीसी, ओके ट्रायंगल एबीसी काय दिलंय, इफ एक डिटर्मिनंट दिलाय, वन जास्त मोठा वन झाला, वन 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 ए सी बी आणि बी ए सी इज इक्वल टू झिरो. ओके, देन हा आलेला क्वेश्चन आहे, ह्याच्यात आलेले क्वेश्चन लेटेस्ट मधले पण आहेत आणि मिक्स आहेत सगळे मी घेतलेले. साईन स्क्वेअर बी प्लस साईन स्क्वेअर सी इज इक्वल टू व्हॉट असं विचारलेलं आहे. वेअर ए बी सी आर साइड्स ऑफ ट्रायंगल अँड कॅपिटल ए कॅपिटल बी अँड कॅपिटल सी आर अँगल्स ऑफ ट्रायंगल. ठीक आहे, तुमच्या अगदी तुमच्या पद्धतीने लिहिलंय अँगल ऑफ ट्रायंगल वगैरे. मी शॉर्टकट सगळं शॉर्टकटच चाललंय ना, लिखाण पण आपलं शॉर्टकटच असलं पाहिजे. ठीक आहे, सो आता इथे ही गोष्ट मला दिलेली आहे. आता पहिला विचार, ज्यावेळी मला क्वेश्चन असा दिला जातो ना समथिंग रिलेटेड टू ट्रायंगल, मला इथे काही रेस्ट्रिक्शन दिलेलं नाहीये त्यांनी की बाबा ट्रायंगल कुठला आहे काय आहे, ह्याच्यावर काहीच रेस्ट्रिक्शन दिलेलं नाहीये. बरोबर आहे, म्हणजे इथे मी स्वतः विचार करू शकतो ना की भाई ट्रायंगल इक्विलॅटरल आहे, आयसोसेलस आहे, स्केलर आहे, राईट अँगल आहे. माझा विचार आहे, सगळ्यात सोपी गोष्ट काय, कुठला अज्युम करूया ट्रायंगल, आपण अज्युम करूया लेट द ट्रायंगल बी इक्विलॅटरल ट्रायंगल. आता ह्याच्याने काय होणार आहे, खूप फायदा होणार आहे, आपला खूप फायदा होणार आहे. कारण मी जर म्हटलं सपोज आपल्याला काय सपोज करायला, मॅथमॅटिक्स अर्ध तर लेट एक्स इज इक्वल टू समथिंग ह्याच्यावर चालतं. ठीक आहे, सो इफ आय सपोज दॅट इट इज अ इक्विलॅटरल ट्रायंगल, साइड्स आर इक्वल अँड अँगल ए इज इक्वल टू अँगल बी इज इक्वल टू अँगल सी इज इक्वल टू 60 degrees. सो हा पार्ट मला लगेच इथेच भेटला. ठीक आहे, अँड इफ दिस थिंग्स, ओके इफ दिस थिंग्स आर इक्वल, तर पहिली गोष्ट म्हणजे काय होऊन जाईल, हे सगळंच झिरो झालं. ठीक आहे, सो ही कंडिशन माझी सॅटिस्फाय तर इथे क्लिअर आउट झाली. कारण एबीसी जर इक्वल असेल असं बघूया, एबीसी इज इक्वल टू वन असं जर पकडलं तर हे काय होणार आहे, सगळं झिरो होणार आहे इव्हेंच्युअली. बरोबर आहे, मग हे सगळं झिरो झालं तर मला फक्त अँगल कन्सिडरेशन करायला लागेल. बघा ना, तुम्ही असं म्हणा की एबीसी इज इक्वल टू काही घ्या, मी आता नंबर नाही लिहित, नाही तर तुम्हाला सवय होईल ती वन वन टाकायची. आपण म्हटलं एबीसी इज इक्वल टू 10. ठीक आहे, मग 10 10 10 10 10 10 म्हणजे काय झालं, दोन कॉलम आयडेंटिकल झाले, म्हणजे इव्हेंच्युअली झिरो आलं. बरोबर आहे, म्हणजेच कंडिशन सॅटिस्फाईड आहे, म्हणजेच मी कुठेतरी केलेलं अझम्पशन पण करेक्ट आहे हे मला इथे कळलं पाहिजे. ठीक आहे, मग राहिला माझा विषय अँगलचा. आता साईन ऑफ 60 degrees इज इक्वल टू किती, रूट 3/2 येतं ना, हो. मग त्याचा स्क्वेअर घेतला तर किती येणार आहे, 3/4. मग हे जर स्क्वेअर ह्याचा हा येतोय तर माझ्याकडे आहे साईन स्क्वेअर ए प्लस साईन स्क्वेअर बी प्लस साईन स्क्वेअर सी, काय येणार आहे, 3/4 प्लस 3/4 प्लस 3/4 म्हणजे इथे झालं 9/4. ठीक आहे, 9/12 असं लिहिणारी मुलं पण आहेत, अशी गडबड करायची नाही. आपण थोडस नॉर्मली विचार करायचा की गोष्टी कशावर होऊ शकतात, नाही तर चला वरच करता ना सर, ऍड खालचं पण करायलाच पाहिजे. आपण असं ऐकतच नसतो, आपण करून टाकतो. हा बरोबर ना, म्हणजे इथे लिहायचं, 12 लिहून टाकायचं, म्हणजे भोपळा भेटेल, भोपळा परीक्षेत मोठा. ठीक आहे, सो ते कॅल्क्युलेशनकडे लक्ष द्या. जरा आता घरी आहात ना, जरा ते कॅल्क्युलेशनचं स्पीड कसा वाढवू शकतो, मी एलसीएम एचसीएम कशा गोष्टी कन्सिडर करू शकतो, काय करता येईल, मला डिव्हिजन वगैरे असेल किंवा फॅक्टरायझेशन असेल ह्याचा स्पीड मी कसा वाढवू, थोडासा विचार करा, अभ्यास करा. जरासा भरपूर मटेरियल तुम्हाला अवेलेबल असतं, ऑनलाईन पण आहे, पुस्तकं असतात, रेफर करा, थोडंसं स्वतः स्पीड वाढवा, लक्षात घ्या. ठीक आहे, सो आन्सर काय झालं, 9/4. सो दॅट्स युअर आन्सर. नाही, किती सिम्पल आहे बघा, गोष्टी जेवढ्या तुम्ही सिम्पल ठेवा तेवढ्या जास्त सिम्पल राहणार आहेत. आता मला वाटलं आपण तीन झाले प्रॉब्लेम, अजून बघूया, अजून बरेच प्रॉब्लेम आहेत बऱ्यापैकी बघायचे मला. सो हे लक्षात ठेवा, हे प्रॉब्लेम जे घेतोय ना हे फार इम्पॉर्टंट आहेत आणि यातले मेन्स मध्ये विचारलेले आहेत. एक क्वेश्चन तर 2021 मधला स्टार्टिंगचा विचारलेला आहे, कसं गेल्या वर्षीपासून वर्ष समजत नाही. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर, इथे ए बी इथे ए सी काय दिलंय, इथे ए बी. तुम्हाला आता हे प्रश्न बघितल्यानंतर ना असं थोडं वाटेल की आपण जे आधी इलस्ट्रेशन घेत होतो याच्यामध्ये पण एक क्वेश्चन होते, असू द्या, काही हरकत नाही आहे. तिथे कसे सोडवलेले आणि इथे कसे मी सोडवणार आहे याचा थोडासा फरक बघा. सो दिस इज अ क्वेश्चन अँड गिवन इज के, हा क्वेश्चन आलेला आहे, दिस वॉज मेन्स क्वेश्चन आय थिंक. सो मला एक्झॅक्टली आता वर्षन आठवत आहे, ओके, त्यांनी विचारले मला के फाईंड करा. ठीक आहे,
सो ऑब्विसली हा क्वेश्चन तुम्हाला असं थोडंसं इलस्ट्रेशनचा क्वेश्चन वाटेल की अरे सरांनी तर अशा टाईपचे क्वेश्चन घेतलेले भरपूर की आता इथे प्रॉपर्टी लावूया मस्तपैकी कुठेतरी काहीतरी ऍड बिड करूया C1 C2 काहीतरी R1 R2 आणि धनाधन कॉमन काढायचं आणि काहीतरी सॉल्व्ह करायचं बरोबर आहे ते पण येणं गरजेचं आहे त्यासाठीच तर आपण एवढे मागचे एवढे तास जे दिले त्याच गोष्टीसाठी दिलेले ठीक आहे सो ते तर पाहिजेच पण इथे बघा पुन्हा आयडेंटिटी टाईप आहे मी म्हणतो चला A=B=C=1 टाकूया मला सगळ्यात चांगली गोष्ट तीच वाटते झिरो टाकलं तर के पण निघून जाईल नाही तर म्हणाल सर झिरो पण टाका कधीतरी आम्हाला सोपं पडेल टाकणार सगळे टाकणार पण सध्या पहिला वन टाका कारण तो के गायब कराल नाहीतर काय फाइंड करायचंय के आणि केच नाही आमच्याकडे आणि इकडे मस्त झिरो झिरो मजा यायला लागली सो वन टाका काय होणार आहे टू इथे वन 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 टू वन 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 टू मस्त वाटतं बघायला इक्वल टू के अरे वा सर केच झालं डायरेक्ट म्हणजे ह्याचं जे काय आन्सर येणार ते तुमचं केचं आन्सर असणार आहे ठीक आहे करून बघूया आपण ना आता इथे काय इथे झंझट करू नका प्रॉपर्टी लावायचं मला माहिती भरपूर मुलांना हाऊस आहे सर ह्या दोघांना झिरो करून टाकूया बरं पडेल करा माझं काय म्हणणं नाही प्रॅक्टिस साठी तुम्ही काही गोष्टी करा पण कशाला एवढ्या सिम्पल डिटर्मिनंटला एक्सपांड करण्याच्या ऐवजी प्रॉपर्टीज लावून का कॉम्प्लिकेट करताय उगच मायनस मायनस इकडे कुठेतरी चुकलं ना तर ते जे सुखासुख्या चार मार्क भेटायचे ती पण निघून जातील ठीक आहे सो शांतपणे इव्हॅल्युएट करा बाकी याच्यावर डोक्यावर ताव घ्यायचं नाही लक्षात घ्या नाहीतर काय होऊन जाईल की बाबा करायला चाललोय काहीतरी आणि व्हायचं काहीतरी ठीक आहे सो हे इथे झाले सॉरी 6 ओके इथे इथे झाले 1 -1 इथे झाले इथे -1 = K म्हणजे 6 - 2 = K 4 = K म्हणजे K = eventually ठीक आहे सो दिस इज युअर आन्सर आहे ऑप्शन मध्ये आहे ठीक आहे सो बघा पुन्हा मी काय केलं दोन्हीकडे एक समथिंग वन टाकलं समथिंग झिरो टाकण्याचा प्रयत्न केला आणि आन्सर फाईंड करायचा प्रयत्न केला बस एकदम इझी काय टेन्शन नाही बघा बिंदास म्हणजे वन आणि झिरो किती महत्वाच्या गोष्टी असतात ते इथे दिसून येते मार्कांच्या बाबतीत नाही झिरो आणि वन ही मार्क चांगली नाही आहेत आपण ट्रिक वापरताना वन आणि झिरो किती महत्वाचं असू शकतात ते इथे मी दाखवून दिलेलं आहे ठीक आहे आपण अजून काही क्वेश्चन बघणार आहे याच्यावरती चला बघूया इंटरेस्टिंग आहेत ह्या गोष्टी लक्षात घ्या त्याच इंटरेस्टने तुम्ही होपफुली लेक्चर बघाल काय दिले बघा अल्फा अँड बीटा इज नॉट इक्वल टू झिरो ठीक आहे अँड F(n) = α^2n β^2n ठीक आहे असं दिलेलं आहे थोडं फंक्शन टाईप आहे चांगली गोष्ट बरं असे एक्झाम्पल्स का घ्यायला पाहिजेत कारण असे एक्झाम्पल वारंवार कुठेतरी तुम्हाला येतात आणि तो फंक्शन झालेला नाही आहे लेसन म्हणून तो सोडणं हे पण चुकीचं वाटतं मला सो ब्रीफिंग करून मी दिलेल्या फंक्शन्स बद्दल तुम्हाला कसं ते आर्ग्युमेंट वगैरे सबस्टिट्यूट करायचे असते सो त्या पद्धतीने तुम्ही हे सोडवू शकता आता माझा तो एफ आहे ते समजून घ्या F(4) F(3) तेवढं समजा नाही तर लगेच तुम्ही अक्षरावरती या माझ्या ओके K(1 α^2 1 β^2 आणि α - β^2 ठीक आहे असं दिलेलं आहे देन फाइंड के ऑब्विसली हा पण आलेला आहे हा पण मेन्सचा क्वेश्चन आहे देन फाइंड के कारण असं दिसणार असं भयंकर दिसणारे प्रश्न नाही मेन्स मध्ये येतात ठीक आहे दिसणारे सुटणार आहे सुटायला इझी असतात मेन्स सोडवायला खूप सोपी आहे ठीक आहे आता इथे मला बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत F(1) दिलेलं आहे त्यासाठी एक फंक्शन दिलेलं आहे अल्फा बीटा त्यात इन्क्लूड केले तिकडे पण आहेत मग मी आता इथे करू काय मला काही नाही मला अल्फा आणि बीटाची व्हॅल्यू चूज करायची आहे आय विल चूज अल्फा अँड बीटा मग आता अल्फा मी 1 चूज करू का तर बघूया ना टाकून जिथे अल्फा मेन्शन आहे तिकडे टाकून बघायचा 1 टाकला आणि 0 झालं 0 झालं के निघून गेला नाही चालणार मग मी काय करू 0 टाकू का मग 0 पेक्षा माझं म्हणणं आहे 0 टाकलं तरी प्रॉब्लेम नाही 0 चालणारच नाही कारण त्यांनी स्टेटमेंट मध्येच दिले की अल्फा आणि बीटा दोघेही 0 नाही चालणार सो 1 ऑप्शन गेला 0 ऑप्शन गेला मी 2 कडे जाण्याच्या ऐवजी काय करतो थोडस मागे जातो -1 कडे ठीक आहे निगेटिव्ह पण टाकता येतं हे दाखवण्यासाठी बीटाचा विचार केला तर बीटाला तसं काही 0 चा प्रॉब्लेम नव्हता पण आपल्या स्टेटमेंट मध्ये त्यांनी सरळ म्हटलंय बीटा पण 0 नको आहे बीटाला पण -1 टाकूया नको नाही तर प्रॉब्लेम होऊन जाईल ठीक आहे सो बीटाला पण काय करूया 2 टाकूया जर बीटाला -1 आणि इथे 2 टाकलं तर फंक्शन काय होणार आहे F(n) काय होईल -1n + 2n बरोबर आहे अशा पद्धतीने झाला आता आपल्याला क्वेश्चन मध्ये काय काय बघा F1 फाइंड करायचं आहे F2 फाइंड करायचं आहे आणि F3 आणि F4 फाइंड करायचं आहे हे चारच गोष्टी फाइंड करायच्या आहेत मला म्हणजेच काय इथे मी n च्या ऐवजी 1-1 टाकणार 2-2 टाकणार 3-3 टाकणार 4-4 टाकणार ह्याच्या पलीकडे काही नाही या व्हॅल्यूज मी फाइंड केल्या आणि इथे सबस्टिट्यूट केलं आणि सोडवलं की मला व्हॅल्यू भेटेल बघूया 1 टाकल्यानंतर इथे काय येणार आहे -1 + 2 म्हणजे 1 झालं 2 टाकलं इथे म्हणजे स्क्वेअर म्हणजे हे +1 झालं आणि हे किती झालं 4
बरोबर ना, फोर म्हणजे हे झालं फाय, ठीक आहे. हा थ्री आहे, थ्री म्हणजे पुन्हा मायनस होऊन राहिलं आणि इथे टू रेस टू थ्री एट म्हणजे हे झालं सेवन आणि इथे किती होणार आहे मायनस वन ना, म्हणजे हे वन झालं आणि सिक्सटीन सेवन्टी, ठीक आहे. सो एवढ्या चार गोष्टी मला मिळाल्या, वन फाय सेवन आणि सेवन्टीन. आता मी काय करणार, मी माझ्या डिटर्मिनंट मध्ये सबस्टिट्यूट करण्याचा प्रयत्न करतो, करतोच, ठीक आहे. सो डिटर्मिनंट माझा काय सांगतो, थ्री आहे, ठीक आहे. आता वन प्लस एफ ऑफ वन म्हणजे वन प्लस वन टू, त्यानंतर वन प्लस एफ ऑफ टू म्हणजे वन प्लस फाय सिक्स, त्याच्यानंतर वन प्लस एफ ऑफ वन म्हणजे पुन्हा इथे टू, वन प्लस एफ ऑफ टू, एफ ऑफ टू म्हणजे इथे सिक्स, ठीक आहे. वन प्लस एफ ऑफ थ्री म्हणजे वन प्लस सेवन एट, वन प्लस एफ ऑफ टू म्हणजे इथे सिक्स. हा पॅटर्नच आहे, पण तरी आपण प्रत्येक गोष्ट स्वतः व्हेरीफाय करणार आहे. एफ थ्री एट आणि शेवटी इथे सतरा अधिक एक अठरा, ओके. आता इथे सिमिलरली तुम्ही इथे सबस्टिट्यूट केलेलंच आहे, बरोबर आहे. अल्फाला तुम्ही काय नाही इथे टाकलेलं आहे, सो ते पण तुम्हाला इथे क्लिअर आउट करून घ्यावं लागेल की नक्की अल्फाला व्हॅल्यू काय टाकले. सो इथे के इंटू मी काय करू शकतो, वन आणि मायनस वन म्हणजे वन प्लस वन झालं ते, म्हणजे तो वनच झाला, त्याचा काय विषय, सॉरी टू झाला म्हणजे फोर, ओके ओके आहे, त्याचा विषय आहे. इथे काय मायनस वन, याचा वनच झाला, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि इंटू अल्फा मायनस म्हणजे मायनस वन, आपण मायनस वन आणि टू घेतलेला ना, म्हणजे मायनस वन मायनस टू नाईन झालं, म्हणजे थ्री झालं नाईन झालं, ठीक आहे. सो हे तुम्हाला इथे काहीतरी भेटलं, हे तुम्हाला इथे काहीतरी भेटलं, हे सोडवायचं, हे सोडवायचं आहे आणि के ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची, ठीक आहे. सो आय विल लिव्ह दिस टास्क टू यू पीपल एज अ होमवर्क. माझं काम होतं शॉर्टकटनी तुम्हाला इथपर्यंत आणणं, आता ह्याच्या पुढचं पण शॉर्टकट म्हणजे मी उत्तर देणं, ठीक आहे. सो तेवढं आपल्याला शॉर्टकट मारायची गरज नाही आहे, तुम्ही स्वतः याचं उत्तर फाइंड करायचं, ठीक आहे. सो महत्वाचा पार्ट ह्या एक्झाम्पलमध्ये जो समजवायचा मला आहे तो हा आहे, ठीक आहे. हे समजून घ्या, दिस पार्ट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, की एखादं फंक्शन टाईप दिलेलं असेल आणि असं मेन्शन केलं तर मी कसं टॅकल करू त्या गोष्टीला, तर या पद्धतीने टॅकल करा. तुम्ही याला ज्यावेळी प्रॉपर्टीज वगैरेचा प्रयत्न कराल टाकून सोडवायची, भरपूर कठीण म्हणजे भरपूर कठीण, ठीक आहे. सो टिपिकलचे प्रॉब्लेम मी घेतले की प्रिव्हियस इयरमध्ये आले, बाकी सिम्पल आहेत, बाकी तुम्ही प्रॉपर्टीज लावून सोडवा, ते तुमच्या आरामात सुटतील. आणि जास्त क्वेश्चन बघितले ना तर सायमल्टेनियस इक्वेशनवरती वगैरे मॅट्रायसेसचे मिळून येतात, जे आपण स्टार्टिंगला बघितले ना तीन लाईनचे इक्वेशन लिहिले, हे सायमल्टेनियस इक्वेशनचा पार्ट आहे. सो तो मॅट्रायसेसमध्ये ज्यावेळी क्लिअर होईल त्यावेळी त्याच्यावरती क्वेश्चन पण बघायला मिळतात, पण डिटर्मिनंटमध्ये असे असे जरा भयंकर दिसणारे प्रश्न बघायला मिळतील, पण उत्तर सोपे, ओके. सो के ची व्हॅल्यू होपफुली मला भेटेल तुमच्याकडून, तेवढी तरी मला अपेक्षा आहे, ठीक आहे. चलो नेक्स्ट बघूया आपण क्वेश्चन. चला अजून क्वेश्चन बघायचे आहेत आजच्या दिवसात. ओके नेक्स्ट क्वेश्चन बघूया. आता हा क्वेश्चन पण तुम्हाला खूप सिमिलर वाटेल, इलस्ट्रेशन मध्ये बघितल्यासारखा आहे. एकतर क्वेश्चन इलस्ट्रेशन मधला आहे, हा असेल बघितल्यासारखा तुम्हाला, कुठे तुम्ही डीपीबी वगैरे ज्यावेळी सोडवले असेल त्यावेळी बघायला मिळालं असेल. मायनस बी मायनस ए आणि ए प्लस बी प्लस सी इज इक्वल टू क्वेश्चन मार्क, ठीक आहे. ह्याच्या ऑप्शन्स मुद्दा म्हणून लिहिणार आहे कारण त्याची मला गरज आहे, ठीक आहे. ए प्लस बी प्लस सी होल क्यूब, इथे बी ऑप्शन आहे झिरो, सी ऑप्शन आहे टू इंटू ए प्लस बी, बी प्लस सी, सी प्लस ए आणि डी आहे नन, ठीक आहे. मुद्दा म्हणून हा प्रश्न पूर्ण लिहिलेला आहे मी, ठीक आहे, कारण त्याच्यात मला ऑप्शनची थोडी गरज लागणार आहे, मदत लागणार आहे मला ऑप्शनची, याच्या आधीच्या क्वेश्चनला गरज नव्हती. आता इथे बघा, इथे ना तुम्हाला असं काही इक्वॅलिटी टाईप तर दिसत नाहीये की समथिंग इज इक्वल टू समथिंग दिले म्हणून मी फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ एक्स ते ट्रू असेल आणि मी टाकेन झिरो वन चालेल. पण माझं म्हणणं आहे ज्यावेळी असं नसेल ना त्यावेळी पण झिरो आणि वन टाका. झिरो अँड वन हे तुमचे फार महत्वाचे दोन नंबर आहेत या सगळ्या गोष्टी सोडवताना, ठीक आहे. सो ते नंबर तुम्ही वापरू शकता. आता एकदा बघूया आपण की इथे झिरो टाकला तर प्रॉब्लेम होईल का, तर प्रॉब्लेम तर होणार आहे का माहितीये, कारण ह्याचा आन्सर सगळ्याचा झिरोच येईल, पहिली गोष्ट हे सगळं झिरो होऊन जाईल. पण ऑप्शन्स मध्ये पण काय होणार आहे की इथे झिरो आहे पण एबीसी जर झिरो टाकला मी तर हा पण झिरो, हे पण कुठेतरी झिरो, म्हणजे काय आहे मग सगळं झिरो, कन्फ्युजन वाढलं उलट, की बाबा एबीसी जर झिरो टाकला तर हे सगळं झिरो आणि ऑप्शन्स पण तिन्हीच्या तिन्ही झिरो व्हॅल्यू देऊ शकतात मला, मग मी नक्की ऑप्शन कुठला चूज करू, हा मी ओरिजिनल झिरो वाला की मी चेंज केल्यानंतर आलेला झिरो वाला. कन्फ्युजन होतंय, कन्फ्युजन होतंय ना, झालंच पाहिजे. म्हणजेच इथे कळतं की बाबा मला इथे एबीसीला झिरो टाकून चालणार नाही, मी काय करू शकतो, ए इज इक्वल टू बी इज इक्वल टू सी इज इक्वल टू वन टाकू शकतो आणि त्याच्यावर मी सॉल्व्ह करू शकतो, हे मला बेटर राहणार, ठीक आहे. सो इथे आपण पहिला फॉर्म लिहून घेऊया आपला, काय येणार आहे, थ्री
माइनस वन माइनस वन माइनस वन माइनस वन थ्री माइनस वन माइनस वन थ्री, ठीक है. सो हा डिटर्मिनेंट झाला आपला, एकदम सिंपल फॉर्म मध्ये डिटर्मिनेंट आहे. हा सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया, म्हणजे आपल्याला कुठेतरी ह्याची व्हॅल्यू मिळेल, ह्याच्या व्हॅल्यू वरून आपण कुठेतरी प्रयत्न करूया ऑप्शन्स वरती चेक करायचं, ठीक आहे. सो लेट अस इव्हॅल्युएट दिस थिंग. सो थ्री म्हणजे नाईन आणि हा मायनस वनच राहील, ठीक आहे. मायनस वन म्हणजे तो प्लस वन झाला, प्लस वन झाल्यानंतर एक झालं मायनस थ्री झालं, हे झालं मायनस वन. ओके, त्यानंतर हा मायनस वन प्लस वनचा मायनस वनच राहिला, इथे काय झालं हा वन झाला, हा मायनस थ्री म्हणजे प्लस थ्री झाला, ठीक आहे. सो थ्री इंटू एट, आता हा प्लस वन आणि हे डायरेक्टली लिहितो मी इथे, मायनस फोर झालं, ठीक आहे. इथे काय होणार आहे फोर, म्हणजे हे पण मायनस फोर झालं, ट्वेंटी फोर मायनस एट म्हणजे सिक्स्टीन, ठीक आहे. सो इथे मला काय भेटलं, व्हॅल्यू ह्याचं इव्हॅल्युएशन केल्यावर व्हॅल्यू भेटली सिक्स्टीन. आता सिक्स्टीन व्हॅल्यू भेटल्यानंतर मला इथे कुठे सिक्स्टीन दिसत नाहीये ना, मग सर कसं चेक करायचं. पण आपण अज्युम काय केलंय की एबीसीला आपण वन टाकलंय, बरोबर ना. एबीसीला जर मी वन टाकतोय, बिंदास जा ना, बिंदास तुम्ही ह्याच्यामध्ये पण एबीसीला वन टाकून बघा. पहिला ऑप्शन चेक करूया, ए प्लस बी प्लस सी होल क्यूब काय येणार आहे, वन प्लस वन प्लस वन होल क्यूब म्हणजेच काय झालं थ्री क्यूब विच इज इक्वल टू ट्वेंटी सेव्हन विच इज नॉट इक्वल टू सिक्स्टी, हेन्स द ऑप्शन इज इनकरेक्ट. बी तर काय टेन्शन नाहीये, झिरोज आहे, म्हणजे झिरो माझा काय मॅच होत नाही बिंदास. सो टू ए प्लस बी म्हणजे वन प्लस वन, त्यानंतर वन प्लस वन आणि पुन्हा वन प्लस वन, म्हणजे झालं टू इंटू टू इंटू टू इंटू टू विच इज इक्वल टू फोर इंटू फोर इज इक्वल टू सिक्स्टीन विच इज इक्वल टू अवर आन्सर. 16 is equal to 16, therefore option number C is correct option. इथे सिंपल आहे बघा, ह्याच्यापेक्षा अजून सोपं काय पाहिजे तुम्हाला, ह्याच्यापेक्षा सोपं अजून काय पाहिजे मला फक्त सांगा, ह्याच्यापेक्षा वेगळं तरी काय पाहिजे. हे कुठे पुस्तकात वगैरे भेटणारी गोष्ट नाही आहे, हे आपण आपल्या साईडने तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतोय, पण हे पुस्तकात कुठेही भेटणार नाही. सो हे जे थोडंसं वेगळं जे आपण प्रत्येक टॉपिकला प्रथा ठेवलेली आहे की शॉर्टकट्स आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन आजही कंटिन्यू, एव्हरी टॉपिक कंटिन्यू, एन्जॉय करायचं, ठीक आहे. सो दिस क्वेश्चन इफ यू आर क्लिअर लेट इज मूव टू द नेक्स्ट क्वेश्चन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन हो गया, काय आहे, ठीक आहे, वन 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 वन, इथे काय वन वन प्लस एक्स वाय झेड, इथे काय वन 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 प्लस एक्स वाय झेड इज इक्वल टू वॉट, अगेन आय नीड ऑप्शन्स. सो वन प्लस एक्स प्लस वाय प्लस झेड, ठीक आहे. बी काय आहे टू एक्स वाय झेड, सी आहे एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर झेड स्क्वेअर. याच्यामुळे थोडंसं तुम्हाला एक अंदाज पण येईल की नक्की भाई ऑप्शन्स हे डिटर्मिनंटच्या क्वेश्चनमध्ये मेन्सच्या क्वेश्चनमध्ये असतात कसे, ठीक आहे. सो दिस इज युअर क्वेश्चन अँड दिस आर युअर ऑप्शन्स, बाकी व्हॅल्यू काही इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली नाही आहे. ओके, सो नाऊ दे आर आस्किंग व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दिस, हा प्रिव्हियस टाईप क्वेश्चन आहे, हा प्रिव्हियस टाईप क्वेश्चन आहे, ठीक आहे. आता मी पुन्हा इथे एक प्रयत्न करून बघतो की झिरो टाकूया का, झिरो टाकूया का, तर त्याचा एक थोडा प्रॉब्लेम होणार, मग माझा मेन डिटर्मिनंट सगळं आयडेंटिकल होऊन जाईल, मग काय मजाच नाही, त्याचा आन्सर झिरोच येणार, ठीक आहे. मग मी काय करू, झिरो नाही तर काय करू शकतो, मग ऑब्व्हियसली आपल्याकडे पॉवर रब केलं का, सॉरी आपल्याला महत्वाची जी गोष्ट आहे ती इथे लिहून ठेवतो, झिरो ऑर वन, मेनली आपण ह्या दोन गोष्टींसोबत डील करतोय, ठीक आहे. सो मी काय केलं, लेट एक्स इज इक्वल टू वाय इज इक्वल टू झेड इज इक्वल टू वन, असं केल्यानंतर माझा डिटर्मिनंट कसा बदललो बघा, वन इथे काय झालं टू वन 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 टू. आता डिटर्मिनंट तर बदलला, आता मी काय सांगितलं होतं इव्हॅल्युएट, सगळ्यात सिम्पल गोष्ट, लेट इज इव्हॅल्युएट. सो वन इंटू फोर मायनस वन मायनस वन टू मायनस वन प्लस वन वन मायनस, ठीक आहे. सो दिस विल बी थ्री, हे काय झालं मायनस वन, इथे काय झालं मायनस वन, बरोबर आहे ना, मायनस टू, म्हणजे याचा आन्सर वनच झालं. वन जर आन्सर झालं तर वन आन्सर आपल्याला देणार कोण आहे हे आता चेक करायला लागेल, इफ आय गॉट आन्सर वन, ओके, इफ आय एम नॉट रॉंग एट एनी कॅल्क्युलेशन. ओके, वन फोर फोर मायनस वन, हा मायनस वन झाला, टू टू मायनस वन, त्यानंतर हा वन घेतला मायनस वन, ओके करेक्ट आहे. जर हा वन आलाय लेट अस चेक द ऑप्शन, ठीक आहे. ए चेक करूया, वन प्लस वन प्लस वन प्लस वन फोर नाही चालणार. बी चेक करूया टू इंटू वन इंटू वन इंटू वन म्हणजे टू, तो पण नाही चालणार. सी चेक करूया, सी मला वाटतं ऑप्शन आहे, ठीक आहे.
काय येणार आहे बघा, वन स्क्वेअर वन स्क्वेअर वन स्क्वेअर इज इक्वल टू वन, आणि डी काय येणार आहे, टू इंटू वन स्क्वेअर इंटू वन स्क्वेअर इंटू वन स्क्वेअर म्हणजे टू. काय मुद्दामूनच ऑप्शन सगळे करेक्ट करून दाखवले, मुद्दामूनच सगळे ऑप्शन्स इथे तुम्हाला चेक करून दाखवले. ठीक आहे, बघूया ऑप्शन नंबर किती आहे. हा आहे ऑप्शन नंबर करेक्ट सी. ठीक आहे, सो आन्सर मला वन कोण देऊ शकलं, फक्त सी मला ऑप्शन वन देऊ शकला, बाकी ए बी डी मला कुठलेही ऑप्शन वन देऊ शकले नाही. सो दिस ऑप्शन इज रॉंग, दिस ऑप्शन इज रॉंग, दिस ऑप्शन इज रॉंग, सो ओनली दिस ऑप्शन इज करेक्ट. ठीक आहे, सो ही गोष्ट बघा, जी मेथड आपण आता फॉलो केली तीच इथे पण फॉलो करतोय आपण, काही बदल करत नाहीये आणि आपल्याला इझिली आन्सर्स भेटतात फक्त झिरो आणि वनच्या मदतीने. आणि कुठे जिथे झिरो आणि वन चालणार नाही, जसं मागच्या एका एक्झाम्पलला बघितलं, टाका ना मायनस वन टाका, टू टाका, थ्री टाका, मायनस थ्री टाका, मायनस टेन टाका, काही टाका, पण जे टाकतंय दोन्हीकडे सेम ठेवा. त्याचं एलएचएसला टाकलं टू आणि इकडे टाकलं मायनस टू तर नाही चालणार. ठीक आहे, सो ती एक काळजी आपल्याला घ्यायला हवी. सो होपफुली कळत असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघूया जरा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन काय दिला आहे, काय झाला होता मला वाटतं क्वेश्चन, नाही डीपी मध्ये असेल, एक्स प्लस सेवन, एक्स प्लस टू, एक्स प्लस फाय, एक्स प्लस टेन, त्यानंतर एक्स प्लस फोर, एक्स प्लस एट, एक्स प्लस फोर्टीन इज इक्वल टू वॉट, अँड लेट अस हॅव द ऑप्शन्स, एक्स प्लस टू, एक्स स्क्वेअर प्लस टू, टू अँड इज इक्वल टू इक्वल टू नाही डी मायनस टू. अजून काही इन्फॉर्मेशन एन दिलेली आहे ना, ठीक आहे, काय हरकत नाही आहे. ओके, आता मी इथे काय करू शकतो, पुन्हा जे आहे ते मी इथे यूज करू शकतो की बाबा इधर आय कॅन पुट एक्स इज इक्वल टू वन ऑर आय कॅन पुट एक्स इज इक्वल टू झिरो. आता वन टाकून ना अडकलेला त्रास ओढण्यापेक्षा माझं म्हणणं आहे लेटस्ट पुट एक्स इज इक्वल टू झिरो, कधीतरी चेंज पण असावा ना, पुट एक्स इज इक्वल टू झिरो, कारण माझ्या डिटर्मिनंट वरती पण फरक नाही पडणार आहे आणि ना माझ्या आन्सर्सवर कुठे फरक पडतोय, कारण की कसं आहे प्लस मध्ये आहेत ऑप्शन, सो आन्सर 100% भेटणार. सो इथे वन थ्री सेवन, इथे काय झालं टू फाय टेन, इथे फोर एट आणि फोर्टीन. ओके, नाव लेट अस इव्हॅल्युएट दिस थिंग. हे काय झालं वन इंटू सेवन्टी मायनस एटी, ठीक आहे, त्यानंतर इथे आहे मायनस टू आणि इथे झालं टू. ओके ओके, दिस टू ट्वेल्व वन कॅरी थ्री फोर फोर्टी टू, ठीक आहे, मायनस ओके आणि आणि इथे काय होणार आहे प्लस फोर इंटू काय होणार आहे थर्टी मायनस थर्टी फाय. ठीक आहे, एकदा चेक करून घेऊया कॅल्क्युलेशन बरोबर आहेत का. सेवन्टी एटी फोर्टी टू फिफ्टी सिक्स प्लस फोर थर्टी थर्टी फाय, ठीक आहे, बरोबर जर वाटतं चुकले असेल तर बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, करेक्ट आहे कॅल्क्युलेशन सोडा. सो आता हे कॅल्क्युलेट करून घ्या. कॅल्क्युलेट करायला ऑब्व्हियसली तुम्हाला इथे काय होणार आहे मायनस टेन, ठीक आहे, इथे काय होणार आहे मायनस टू. आता याला सेपरेटली असं ठेवलं तरी चालेल, म्हणजे तो बाकीच्या कुठल्या याच्यासोबत क्लॅश नाही होणार. ठीक आहे, आता इथे किती येणार आहे फोर्टीन, ठीक आहे, पण मायनस वाला येईल प्लस आता फोर इंटू मायनस फाय, मायनस टेन इथे प्लस ट्वेंटी एट बरोबर ना, आणि हे काय झालं मायनस ट्वेंटी. Am I correct? Yes. So 28 minus 30. It is minus 2. Okay. So minus 2 is the answer. Now I have to say that I don't have to worry about it. I have minus 2 available in the option. Okay. I have ready-made option D as minus 2. So obviously my answer is minus 2. Okay. So what is it? Javi, a little डबल डिजिटमध्ये कॅल्क्युलेशन येतं, म्हणजे डबल डिजिट म्हणजे थोडंसं मल्टिप्लिकेशन कुठे सेवन्टीन थर्टीन फोर्टीन अशा टाईपमध्ये ज्यावेळी मल्टिप्लिकेशन येतील त्यावेळी थोडंसं स्वतःहून चेक करा, वेळ जाऊ दे. ह्या अशा कॅल्क्युलेशनला थोडासा टाईम गेला चालणार आहे, पण इथे गडबडीत काहीतरी केलं, हा इकडे करा इकडे, तो फॉर्टी टूचा फॉर्टी काहीतरी राहिला, फिफ्टी सिक्सचा फिफ्टी फोर राहिला, असं काहीतरी गडबड करून ठेवलं तर मग प्रॉब्लेम आहे, तर मग 100% प्रॉब्लेम आहे. मग काय आहे, मग काय आपल्याला उपयोगच नाही तिथे कुठल्याही गोष्टीचा. लक्षात ठेवा, आपल्याला महत्वाचं काय आहे की कॅल्क्युलेशन मध्ये मिस्टेक होता का म्हणे, तर इथेच जर मी काही चुकवलं ना तर इथे मी पोहोचू शकत नाही, तिथे नाही पोहोचलो तर ऑप्शन्स कडे पोहोचू शकत नाही, मग उपयोग काय, काही उपयोग नाही या गोष्टीचा. ठीक आहे, सो बघा इथे मी झिरो सबस्टिट्यूट करून दाखवलं, आन्सर तर आलेला आहे,
कारण मला चालणार होतं, महत्वाचं काय मला इथे झिरो चालणार होतं असं काही मला कंपल्शन होतं की वन टाका, टाकलाच तरी येणार आहे आन्सर. तुम्ही चेक करा ह्या प्रत्येक क्वेश्चनला ना, तुम्ही वन किंवा झिरो मी जिथे टाकलंय तिकडे थोडी डिफरंट व्हॅल्यू टाका, मायनस वनच्या ऐवजी मायनस टू टाका, टूच्या ऐवजी फोर टाका, काही चेकआउट करा, तुमची इच्छा आहे, तुम्हाला ग्राउंड ओपन आहे, तुम्हाला जे काही करायचं आहे करून घ्या, ठीक आहे. चलो नेक्स्ट एक्झाम्पल बघूया काय दिलेलं आहे. हे मस्त एक्झाम्पल आहे, दिस इज व्हेरी इंटरेस्टिंग एक्झाम्पल. हे तुमच्या डीपीव्ही मध्ये पण आहे आणि होपफुली मला वाटतं सॉल्व्ह केलं असेल तुम्ही आणि लॉंगकटने सॉल्व्ह केलं असेल अशी अपेक्षा आहे. ऑब्व्हियसली कारण शॉर्टकट आज तुम्हाला समजेल त्याचा. फॅक्टोरियल टाईपचे क्वेश्चन, ठीक आहे, बघूया आपण काय दिले. एक्स फॅक्टोरियल, एक्स प्लस वन फॅक्टोरियल, एक्स प्लस टू फॅक्टोरियल, इथे काय झालं, एक्स प्लस वन फॅक्टोरियल, एक्स प्लस टू फॅक्टोरियल, एक्स प्लस थ्री फॅक्टोरियल, इथे येणार आहे एक्स प्लस टू फॅक्टोरियल, एक्स प्लस थ्री फॅक्टोरियल आणि इथे एक्स प्लस फोर फॅक्टोरियल असं दिलेलं आहे. आणि दिस इज इक्वल टू व्हॉट अँड ऑप्शन्स आर, बघा हे ऑप्शन्स पण थोडेसे डिफरंट आहे. ओके सेकंड टू एक्स प्लस वन फॅक्टोरियल आणि एक्स प्लस टू फॅक्टोरियल, टू एक्स फॅक्टोरियल, एक्स प्लस थ्री फॅक्टोरियल अँड डी ऑप्शन आहे टू इंटू एक्स प्लस वन फॅक्टोरियल, एक्स प्लस टू फॅक्टोरियल, एक्स प्लस थ्री फॅक्टोरियल. ठीक आहे, एकदा व्हॅल्यूज चेकआउट करून घेऊया काय काय आहे. ओके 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 बरोबर, ठीक आहे. ओके सो आता इथे ऑब्व्हियसली बघा, इथे आपल्याला दिसताना प्रॉब्लेम जरा डेंजर वाटतो, दिसताना आपल्याला प्रॉब्लेम नक्कीच डेंजर वाटतो की अरे हा प्रॉब्लेम कसा सोडवायचा, हा कसा सुटणार, ह्याच्यात फॅक्टोरियल आहे, मी काय करू, काय नाही काही करू नका, जे सिम्पल आहे ते पुट करा. मी तर म्हणतो एक्स वन टाकला तर माझा लेंथी होईल ना कॅल्क्युलेशन, मी काय करतो एक्स झिरो टाकतो. आता एक्स झिरो टाकल्यामुळे इथे काय होणार आहे, माझ्या बऱ्याचशा गोष्टी क्लिअर आउट होऊन जातील. ठीक आहे, बऱ्याचशा गोष्टी माझ्या काय होणार आहे, इथे क्लिअर आउट होऊन जाणार आहे. क्लिअर आउट होऊन जाणार आहे म्हणजे काय, की रिड्यूस होणार आहे, रिड्यूस होणार आहे, आपण रिड्यूस करून घेऊया. इथे काय झिरोचं वन ते तरी ऍटलीस्ट माहिती असं, झिरो फॅक्टोरियल काय असतं. ठीक आहे, वन फॅक्टोरियल, टू फॅक्टोरियल, इथे वन फॅक्टोरियल, टू फॅक्टोरियल, थ्री फॅक्टोरियल, इथे टू फॅक्टोरियल, थ्री फॅक्टोरियल आणि फोर फॅक्टोरियल. ठीक आहे, आता ऑब्व्हियसली हे फॅक्टोरियल सोडवायचं तुम्हाला शिकवलेलं आहे. सो इथे वन, इथे वन, इथे टू, वन टू सिक्स, टू सिक्स ट्वेंटी फोर. ठीक आहे, बरोबर ना, फोर थ्री बरोबर फोर. इव्हॅल्युएट करा, आता काय करा, बिंदास इथे तुम्ही काय करा, इव्हॅल्युएट करा आणि बघा काय आन्सर येणार आहे. वन इंटू हे झालं 48 मायनस 36, इथे काय झालं हे मायनस वन इंटू 24 मायनस 12 प्लस टू इंटू 12 मायनस 4. ठीक आहे, आता चेकआउट करा, इथे किती होणार आहे, दोन एक बारा, बारा झाले हे मायनस, हे पण 12 म्हणजे मायनस 12. ओके, तर बऱ्यापैकी इथे गायब झालं सगळ्या गोष्टी. प्लस टू इंटू हे किती होणार आहे, 8 म्हणजे 16, बरोबर 16 चुकलं काय कुठे, 36 मायनस 4 12 2, किती गडबड हुआ असं आन्सर नाही येणार, इथे मॅच नाही होणार. चेक करूया एकदा कॅल्क्युलेशन आपण पुन्हा, 36 12 बरोबर आहे, 2 घेतला 6, ओके ओके ओके, इथे चुकलो, 6 इज 1 चा, मी ते पटकन 2 इंटू 6 हिशोबाने 12 लिहून टाकले. ठीक आहे, सो इथे झालं 6 मायनस 4 2 2 म्हणजे 4, म्हणजे आन्सर आलं 4. इव्हेंच्युअली माझा आन्सर काय आला, 4. आता मी चेक करू शकतो, आता टाकून बघू एक एक ऑप्शन मध्ये. इथे बघा, इथे मी 0 टाकलं. ठीक आहे, आता इथे 0 म्हणजे 2 इंटू 1 आणि 1 आणि इथे काय झालं, 0 झालं आणि 1, म्हणजे इथे ऑप्शन माझं हे करेक्ट नाही. सो ए ऑप्शन तर बसत नाही माझं. आता सी ऑप्शन बघूया, जरा छोटं ऑप्शन आहे म्हणून, की 2 इंटू 1 आणि 3 फॅक्टोरियल, 3 फॅक्टोरियल 6 इज 12, नाही बसत आहे माझं. ठीक आहे, ओके ओके, आन्सर 4 आहे ना आपलं, आपलं आन्सर 4 आहे, म्हणजे आपल्याला ऑप्शन चेक करताना बघा, 2 इंटू 1 आणि हे किती झालं, 1 प्लस 1 0 1. चेक करूया आपण सगळेच ऑप्शन चेक करून घेऊया. ठीक आहे, आपण सगळे ऑप्शन चेक करूया, ए ला चेक करूया, तोंडी नको एवढं सगळं. 2 इंटू 1 बरोबर आहे 0 फॅक्टोरियल, इंटू ब्रॅकेट 1 फॅक्टोरियल. ठीक आहे, म्हणजे काय झालं, 2 झालं, नाही मॅच झालं. बी बघूया, 2 इंटू 1, ठीक आहे, इथे 0 प्लस 1 म्हणजे 1, इथे काय झालं, 0 प्लस 2 म्हणजे 2, म्हणजे 2 फॅक्टोरियल, हे काय झालं, 2 इंटू 2 4, अच्छा मॅच झालं. ओके, सो बी इज माय मॅच ऑप्शन. इथे पण टाकून बघा, सी पण चेक करून घ्या, तुम्हाला जर वाटत असेल की
सी मध्ये पण ऑप्शन्स करेक्ट असू शकतात का, तसं होणार नाही. सोडा, सिक्स म्हणजे जर 12 आणि ऑब्व्हियसली जर 3, 2, 1 सगळेच आहे म्हणजे हे एवढं मोठं ऑप्शन तर ऑब्व्हियसली नसणारच आहे. सो माय करेक्ट ऑप्शन विल बी बी. ठीक आहे, सो ऑप्शन चेक करा तुम्ही बिंदास, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे सगळ्यात सिम्पलेस्ट वे आहे, तुम्ही हे एक्झाम्पल्स टॅकल करू शकता, हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. बघा, 0 आणि 1 ची पॉवर काय आहे, आपण इथे गोष्टी दाखवून दिलेल्या आहेत की डिटर्मिनंट्स मध्ये जर 0 आणि 1 ची पॉवर, मी बऱ्याच वेळा म्हणतो की डिटर्मिनंटचा मॅक्सिमम गोष्टी 0 वरती डिपेंड आहेत, कारण की बरेचसे आन्सर 0 पण येतात आणि 0 टाकून आपल्याला कितीतरी क्वेश्चन सोडवता पण येतात. ठीक आहे, सो ही गोष्ट महत्वाची आहे. बघा, मला वाटतं साधारण नाही म्हटलं तरी 8-9 एक्झाम्पल्स आपण बघितले, त्यातले 3-4 प्रिव्हियस इयरचे एक्झाम्पल होते, 3-4 आपले नॉर्मल टाईपचे एक्झाम्पल होते, समेशनचं पण कव्हर केलेलं आहे आज आपण, आणि सुरुवातीला एक थोडासा डिफरंट थेरॉटिकल पार्ट कव्हर केलाय, त्याचं डिटेल अँड डीप नॉलेज आपल्याला मॅट्रायसेसमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. सो टेन्शन घेऊ नका, त्याच्यावरचे प्रॉब्लेम्स तुम्ही आत्ता कन्स्ट्रक्ट करून सोडवा, त्याच्यावरचे मेन जे प्रॉब्लेम्स असतील आपण मॅट्रायसेसमध्ये ते इझिली क्लिअर करून घेणार आहे. ठीक आहे, सो महत्वाचा पार्ट काय होता सांगायचा की शॉर्टकट किती आहेत, कसे आहेत, ह्याच्या पलीकडे काही शॉर्टकट नाही आहे. हा, आता काही मुलं इव्हॅल्युएशन वरती शॉर्टकट दाखवतात, ओके, इव्हॅल्युएट करण्यावरती शॉर्टकट आहे असं मला सांगतात. ठीक आहे ना, काय हरकत नाही, तुमच्याकडे इव्हॅल्युएट करायला शॉर्टकट असेल चांगली गोष्ट आहे. मी कुठे अडवले, करा ना, बिंदास करा, पण ते प्रॉपर असलं पाहिजे, लक्षात घ्या. नाहीतर साधं मल्टिप्लिकेशन आणि ऍडिशन करायला जर तुम्हाला शॉर्टकटची गरज लागत असेल आणि चुकलं तर मग त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट नाही आहे, लक्षात घ्या. प्रॉब्लेम सोडवण्यासाठी शॉर्टकटची गरज आहे तर मी समजू शकतो, कारण त्याची खरंच गरज आहे. लेंदी क्वेश्चन असतात, तुम्ही विचार करा, नाही म्हटलं ना तरी आता एक्सप्लेनेशन चालू आहे म्हणून वेळ जातो. आता तुम्हाला कन्सेप्ट कळले, अँड इमॅजिन इन पेपर यू हॅव गॉट वन सच क्वेश्चन, इट विल हार्डली टेक 20 सेकंड्स ऑर 30 सेकंड्स टू सॉल्व अ क्वेश्चन. अँड डिटर्मिनंटचं क्वेश्चन एवढा इझिली, एवढा 20-30 सेकंदात सुटला तर तुम्ही नशीब आहात, कारण त्या तुमचा वेळ भरपूर वाचला, तुम्ही तो वेळ दुसरीकडे डेडिकेट करू शकता, हे समजून घ्या. ठीक आहे, सो हे सगळे जे शॉर्टकट्स आहेत, भले मग बायनॉमियल असू दे किंवा कुठलेही प्रोबॅबिलिटीचे असू दे, पीएनसीचे असू दे, सर्व शॉर्टकट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे, सो ही गोष्ट थोडीशी प्रॉपरली लक्षात ठेवा, हे आजचे झालेले प्रॉब्लेम खूप सिरियसली घ्या, ह्याच्यावरचे अशा टाईपचे प्रॉब्लेम तुम्हाला सापडतात का हे बघा, डीपीबीमध्ये असतील, आरडीमध्ये बघा, आरडीमध्ये नाही सिंगेजमध्ये बघा, कुठे बघायचे ते बघा, पण अशा टाईपचे प्रॉब्लेम्स आहेत ना ते तुम्ही स्वतःहून सोडवायचे, शोधलं तर भेटणार 100%. आयतं विचार करू नका की सर तुम्ही द्याल त्यावेळी सोडू, असं नाही, थोडंसं आपल्याकडून पण आपल्याला गोष्टी टाकणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, सो होपफुली लेक्चर आवडलं असेल, मजा आली असेल, कारण भरपूर ट्रिक बघितलं आपण, भरपूर म्हणजे भरपूर प्रॉब्लेम झाले, पण ट्रिक्स आपल्या दोनच होत्या, 0 किंवा 1 वापरा, किंवा त्याच्या ऐवजी जिथे 0 होत असेल 1 टाकल्यानंतर तिकडे थोडासा डिफरंट नंबर वापरा, याच्या आपल्याकडे काय नाही, बेसिक थिअरी छोटीशी आपण एक बघितली होती. सो हे सगळे नोट डाऊन करा, प्रॉपर नोट्स कम्प्लीट करा, कधीही कोणाच्या नोट्स विचारेन, डाऊट सेशन अटेंड करत चला, काही डाऊट असेल तर व्हॉट्सअपवर पाठवा, ज्यांच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम आहे तुम्ही व्हॉट्सअपवर सेंड करा, ज्यांच्याकडे नेटवर्क आहे त्यांनी गुगल मीटवर येत चला. ठीक आहे, अशा पद्धतीने कंटिन्यू करूया. फर्स्ट टॉपिक आपला जो काही 12th आहे, इट इज फायनली कन्क्लुडेड, इट इज डन, वी विल स्टार्ट विथ वेक्टर्स फ्रॉम टुमॉरो. सो टिल देन स्टडी दिस थिंग, सॉल्व डीपीपी, ओके.